क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, प्रियदर्शी अशोकराजा सम्राटांचा। पुणेकर माझामध्ये सर्व नागरिकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत। आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त या ठिकाणी पूर्ण त्यांचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत। तर या आज इथं अन्नदानाचा एक अतिशय चुपचाप असा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे। आपण जाणून घेऊया या ठिकाणी माननीय निलेशजी आलट या ठिकाणी त्यांनी अन्नदानाचा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे। बहुजन हिताय बहुजन सुखाय सर्व परिवर्तनवादी विचाराच्या महापुरुषांच्या कार्याला प्रथमतः अभिवादन। आज तुमचे आमचे उद्धारकर्ते महामानव बोधिसत्व परमपूजनीय आदरणीय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 131व्या जयंतीनिमित्त समस्त भीमानुयायी आणि पुणेकर माझा आपल्या सर्व टीमला प्रथमतः मी शुभेच्छा देतो। बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला। आज ह्या पुणे स्टेशन परिसरातील पूर्णकोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर आपण पाहताय हा जनसागर भीमा अनुयायी। गेल्या 2 वर्षापासून आपण कुठल्याच पद्धतीचे सणसूद केले नाही, जयंती साजरी केली नाही, अनेक सणवार आपण साजरे केले नाही, पण आमच्यासाठी जयंती म्हणजे दिवाळी आणि दसरा। आणि आज आपण पाहताय हजारोच्या संख्येने लोकांच्या संख्येने इथं अनुयायी उपस्थित आहेत त्या महामानवाला मानवंदना देण्यासाठी, कारण त्यांनी आमचा उद्धार केला। अनेक पिढ्या किचपत पडलेलो होतो आम्ही, आणि त्या चिखलातून समस्त अस्पृश्य समाजाला बाहेर काढलं आणि समतावादी विज्ञानवादी बुद्धाचा धम्म देऊन तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन केलं। अनेक वर्षापासून आम्ही हा अन्नदानाचा उपक्रम इथं राबवत आहे। इथं आलेल्या सर्व आपल्या माता भगिनी भीम अनुयायी भीम सैनिक यांची जेवणाची व्यवस्था कशी होईल किंवा ह्यांना पाहण्यासाठी इकडे तिकडे वन भटकावं लागणार नाही, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही इथं केलं की त्यांनी कुठं जाऊ नये, सर्व जागेवर मिळावं। ह्या हेतूने आम्ही आज त्यांना इथं भरपूर असं अन्नदान गेल्या सकाळी 10 वाजल्यापासून चालू आहे। 10,000 बाटल्या आणि 10 ते 12,000 लोकांना अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही आत्तापर्यंत पूर्ण केलेला आहे। आणि ह्याच्यामध्ये धम्मामध्ये सांगितलेलं आहे बुद्धांनी, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे। बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात जगावे खाण्यासाठी, जगावे खाण्यासाठी पण जगावे समाजासाठी। त्या अनुषंगाने आम्ही समाजासाठी काहीतरी आपल्या समाजाचं देणं लागतो, त्या हेतूने आज आपण इथं समाजहिताचं काम आणि समाजाचं प्रबोधन, म्हणजे आज माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता जर मी अन्नदान करत असेल तर अनेक कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये उतरून आपल्या आलेल्या भीमानुयायांना आपल्या इच्छिक स्वरूपामध्ये जे काही तुम्हाला धम्मदान करता येईल किंवा अन्नदान माध्यमातून असेल, पाणीदान असेल, अनेक याच्यातून आपल्याला इथं लोकांची सेवा करता येईल त्या पद्धतीने आपण केलं पाहिजे। आजचा हा मी ह्या जयंतीनिमित्तानं समस्त आंबेडकरी अनुयायांना आणि भीम सैनिकांना आपल्या या पुणेकर माझा चॅनलच्या माध्यमातून संदेश देतो। त्याच अनुषंगाने ह्याच महिन्यात योगायोग 3 तारखेपासून रमजान महिना सुरू झाला आणि आमच्या मुस्लिम बांधवांचे रोजे इफ्तारचे उपवास सुरू झाले। त्याला अनुसरूनच आम्ही आपण पाहत आहे हा फ्लॅक्स की त्याच्यावरती एक एकात्मतेचा एक संदेश दिलेला आहे। एकात्मता एक राष्ट्रीय संदेश आपण पाहत असताना 3 तारखेला रमजान मुबारक सुरू झाली आणि 9 तारखेला ज्याच्या नावाने आज भारत देशाला ओळखलं जातं असा छत्रपती सम्राट प्रियदर्शी अशोकराजा सम्राट यांची 9 तारखेला जयंती होती। त्याच्यानंतर 11 तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती। अशा महापुरुषांच्या, अशा सर्व महापुरुषांच्या जयंत्या आणि त्या जयंतीचं महत्त्व लोकांना पोचवण्यात यावं त्या माध्यमातून आम्ही ह्या फ्लॅक्सवरती आपण पाहत असन जास्त पोस्टरबाजी न करता त्याच्यावरती एक सामाजिक संदेश, ज्यांचं राहिलेलं अधुरं काम आहे ते कसं पूर्ण करता येईल। बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की माझा जे काय करून चालणार नाही तर माझे राहिलेलं अधुरं काम ते पूर्ण कसं तरीच नेता येईल, त्या भीमानाने विचार केला पाहिजे। आणि त्याच पद्धतीचा आपण विचार, एक परिवर्तनवादी विचार आपण करण्याचा प्रयत्न करतोय। आपण जर ह्याच्या आतमध्ये पाहत असताल गेला असताल तर मी एक श्लोकन लिहिलेले आहेत बाबासाहेबांच्या विचाराचे, आणि फक्त माझं खाली नाव आहे
वरती पक्षाचं नाव आहे, माझं खाली नाव आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी फोटो नाही टाकले, पण ते आज तुम्ही जर आज वाचले तर एक समाजाला तो एक चांगला एक सामाजिक संदेश आहे. अशा पद्धतीचं प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर मनात आणलं तर बाबासाहेबांचे विचार आणि कार्य लोकांपर्यंत पोचवायला वेळ लागणार नाही. हा एक संदेश या माध्यमातून मी देतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, प्रियदर्शी अशोकराजा सम्राटांचा